नवीन अत्याधुनिक तंत्र प्रणाली युक्त डायग्नोशील पॅथॉलॉजी लॅब आता संगमनेरमध्ये। आता लॅब टेस्टसाठी मुंबई, पुणे किंवा नाशिकला जाण्याची गरजच नाही। तुमचे सर्व लॅब रिपोर्ट MD पॅथॉलॉजिस्ट तयार करून तुम्हाला समजावूनही सांगणार। प्रत्यक्ष येणाऱ्या रुग्णाला फीमध्ये विशेष सवलत, कॅन्सरच्या गाठींच्या तपासणीचीही सुविधा, होम ब्लड कलेक्शन सुविधा 24 तास उपलब्ध। संपर्क डायग्नोशील पॅथॉलॉजी लॅब, डॉक्टर लोकेश फेगडे, 77 840 62 062। अकोले तालुक्यातील 32 गावांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा औरंगापूर फाटा या ठिकाणी पाईपलाईन फुटल्यामुळे खंडित झालाय। अकोले तालुक्यातील निळवंडे धरणामधून गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो, तरी तो कायम पाईपलाईन फुटल्यामुळे खंडित होतोय। गेली 1.5 वर्षांपासून या पाईपलाईनचं टेस्टिंगचं काम कन्स्ट्रक्शन कंपनी करतीये, तरी त्यांना यश येताना दिसत नाहीये। तर या कामामध्ये काही गैरप्रकार झालाय की काय, असा सवाल जनतेच्या मनामध्ये आता येऊ लागलाय। वारंवार पाईपलाईन फुटण्याचं कारण हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या कन्स्ट्रक्शन कंपनीस जाब विचारून ती लवकरात लवकर दुरुस्त करावी आणि नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा असं नागरिकांचं म्हणणं आहे। अकोले तालुक्यातील निळवंडे धरणातून जो 32 गावांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो, तो ज्या कन्स्ट्रक्शन कंपनीने हे काम घेतलेलं आहे 1.5 वर्षापासून त्यांची सध्या ट्रायल सुरू आहे। पर ही ट्रायल सुरू करत असताना ही पाईपलाईन वारंवार फुटण्याचं काम चालू होतं, म्हणजे दर 4 ते 5 दिवसांनी ही फुटतेच आणि लोकांना पिण्याच्या पाण्यामध्ये मोठा व्यत्यय तयार होतो। तर या कन्स्ट्रक्शन कंपनीने आणि लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे कुठेतरी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे। आज पाऊस बऱ्यापैकी सुरू आहे, म्हणजे पावसाच्या परिस्थितीमध्ये लोकांना दूषित पाणी प्यावं लागतं, त्यामुळे साथीच्या रोगांनी आधीच अकोल्यामध्ये डोकावरती गाडलेलं आहे। आणि या जर अशा पाईपलाईनी जर फुटत राहिल्या, यामध्ये दूषित पाण्याचा जर लोकांना पिण्यासाठी पुरवठा झाला, तर गंभीर साथीच्या रोगांना लोकांना सामोरं जावं लागेल। तर प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी आणि जास्तीत जास्त करून त्या कन्स्ट्रक्शन कंपनीने या प्रॉब्लेमकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे। गणेश वाळुंज, सहसंकेत वाळुंज, सी न्यूज मराठी, अकोले।